नमस्कार, मी प्रोफेसर अनिल सरडे, H.S.C कॉलेज कराड. ऑनलाईन लेक्चरमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आज आपण G.F.C या विषयाचे लेक्चर पाहणार आहोत. आजच्या तासाला आपण उद्योगांचे वर्गीकरण, बरोबर. आजच्या तासाला आपण प्रकरण पहिले उद्योजकीय जीवनक्रम याच्यामधला पुढचा घटक पाहणार आहोत. उद्योगांचे वर्गीकरण, बरोबर. उद्योगांचं वर्गीकरण म्हणजेच क्लासिफिकेशन ऑफ इंडस्ट्री. ओके, उद्योगांचं वर्गीकरण आपण आजच्या तासाला पाहणार आहोत. याच्यामध्ये ब आहे आकारानुसार वर्गीकरण आणि ब आहे स्वरूपानुसार वर्गीकरण. आणि याच्यामधून जर आपल्याला वेळ राहिला लेक्चरचा तर आपण पुढचा घटक पाहणार आहोत, लघु उद्योग आणि छोटे उद्योग यांचे महत्त्व, बरोबर. आता आपल्या समाजामध्ये लघु उद्योग छोटे उद्योग असतात, मग यांचं महत्त्व काय आहे आपल्या समाजामध्ये, बरोबर, याची देखील आपण चर्चा करणार आहोत. आता सुरुवातीला आपण उद्योगांचं वर्गीकरण हा घटक पाहूया. टाईप्स ऑफ बिझनेस किंवा त्याला आपण टाईप्स ऑफ इंडस्ट्री असं म्हणतो. आता उद्योगात गुंतवण्यात आलेल्या भांडवलाच्या आकारानुसार, भांडवल म्हणजे कॅपिटल, बरोबर, कॅपिटल किती गुंतवले यानुसार त्यांचं स्वरूपानुसार वर्गीकरण आणि आकारानुसार वर्गीकरण असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे उद्योगांचं वर्गीकरण क्लासिफिकेशन आपल्याला त्या ठिकाणी करून दिलेलं आहे, बरोबर. आता उद्योगांचं वर्गीकरण, उद्योगाचा आकार, स्वरूप, प्रमाण, गुंतवणूक, लाभ म्हणजे रिटर्न्स आपल्याला किती मिळतात, लाभाचं प्रमाण, बाजारपेठ, उद्योगाची कार्यक्षमता, सरकारी नीती, औद्योगिक वातावरण, ह्या सगळ्या घटकांचा विचार करून आपल्याला हे क्लासिफिकेशन दिलेलं आहे, उद्योगांचं वर्गीकरण सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाहणार आहे आकारानुसार वर्गीकरण, बरोबर. आता आकारानुसार वर्गीकरण याच्यामध्ये आपल्याला 8 प्रकार सांगितलेले आहेत, बरोबर. उद्योगांचे किती प्रकार सांगितलेले आहेत, 8 प्रकार सांगितलेले आहेत. आता याच्यामध्ये पहिला आहे मोठ्या आकाराचे उद्योग. पहिला कुठला आहे, मोठ्या आकाराचे उद्योग. आता मोठ्या आकाराचे उद्योग याचं प्रमाण कसं असतं भांडवलाचं किंवा कॅपिटलचं, तर मोठ्या आकाराच्या उद्योगांची नेमकी अशी व्याख्या आपल्याला माहीत नाही आहे, पण तरी पण त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की 100 कोटीपेक्षा जास्त, बघा, ज्या व्यवसायामध्ये 100 कोटीपेक्षा जास्त त्या ठिकाणी स्थिर स्वरूपाची गुंतवणूक केलेली असते, बरोबर, आणि त्याच्यामध्ये कॅपिटल गुंतवलेलं असतं, बरोबर. 100 कोटीपेक्षा जास्त भांडवल ज्या व्यवसायामध्ये गुंतवलेलं असतं त्याला आपण मोठ्या आकाराचे उद्योग असं म्हणतो, बघा. मग याचं कसं प्रमाण असतं, प्रोडक्शनचं प्रमाण मोठं, बरोबर, त्याच्यानंतर भांडवल गुंतवणुकीचं प्रमाण मोठं, त्याच्यानंतर बाहेर आपण विक्रीसाठी त्या ठिकाणी वस्तू पाठवणे ह्याचं त्या ठिकाणी प्रमाण मोठं. मग प्रमाण मोठं असलं की आपल्याला नफा देखील मोठ्या प्रमाणात मिळतो, बघा. तर मोठ्या आकाराचे उद्योगाची आपण काय व्याख्या बघितली, तर ज्या उद्योगाचं गुंतवणूक 100 कोटीपेक्षा जास्त त्या ठिकाणी असतं त्याला आपण मोठ्या आकाराचे उद्योग असं म्हणतो. आता दुसरा त्या ठिकाणी प्रकार आहे मध्यम आकाराचे उद्योग. दुसरा प्रकार कोणता आहे, मध्यम आकाराचे उद्योग. आता मध्यम आकाराच्या उद्योगाची आपण व्याख्या पाहूया. तर ज्या उद्योगामध्ये मोठ्या उद्योगांपेक्षा कमी, म्हणजे आता जर आपण पहिला त्या ठिकाणी प्रकार बघितला त्याच्यापेक्षा गुंतवणूक कमी असते, भांडवल त्या ठिकाणी कमी गुंतवावं लागतं, मोठ्या उद्योगापेक्षा कमी व लघु उद्योगापेक्षा जास्त प्रमाणात भांडवल गुंतवणूक ज्या व्यवसायामध्ये केलेली असते त्याला आपण मध्यम आकाराचे उद्योग असं म्हणतो. म्हणजे मोठ्या आकाराच्या उद्योगापेक्षा कमी आणि लघु उद्योगापेक्षा जास्त असं, म्हणजे हा मधलाच त्या ठिकाणी उद्योग आहे, मध्यम आकाराचे उद्योग आहे, बरोबर. आता मध्यम आकाराचे उद्योग मोठ्या उद्योगांपेक्षा आकारानं लहान असतात, परंतु लघु उद्योगांपेक्षा त्या ठिकाणी मोठे असतात, बरोबर. आणि याच्यामध्ये उत्पादनाची साधने, भांडवल गुंतवणूक मध्यम प्रमाणात केली जाते, याला काय म्हणायचं, मध्यम आकाराचे उद्योग. तिसरा आहे लघु उद्योग. आता तिसरा प्रकार कुठला आहे, लघु उद्योग. आता लघु उद्योग म्हणजे लहान प्रमाणावर त्या ठिकाणी केला जाणारा उद्योग. शासनाच्या 1991, बघा, शासनाच्या 1991 च्या औद्योगिक धोरणानुसार ज्या उद्योगांची यंत्रसामुग्रीवरील गुंतवणूक 1 कोटी रुपयांपेक्षा कमी असते, बघा, 1 कोटी रुपयांपेक्षा भांडवली गुंतवणूक कमी असते
यंत्रसामग्री मालकीची असो किंवा भाडेपट्टीने घेतलेली असू द्या, बरोबर, याचा त्या ठिकाणी फायदा त्या ठिकाणी ह्याच लघुउद्योगाला त्या ठिकाणी होत असतो, बरोबर. तर लघुउद्योग याची आपण व्याख्या काय बघितली की शासनाच्या 1991च्या त्या ठिकाणी धोरणानुसार या ठिकाणी लघुउद्योगमध्ये गुंतवणूक 1 कोटी रुपयांपेक्षा कमी असते. बघा, 1 कोटीपेक्षा कमी जर गुंतवणूक असेल त्याला काय म्हणायचं? लघुउद्योग म्हणायचं. 4 पूरक उद्योग. आता पूरक उद्योग म्हणजे काय? तर एखाद्या उद्योगाशी तो पूरक असतो, निगडीत असतो, संबंधित असतो, त्याला काय म्हणायचं? पूरक उद्योग. शासनाच्या 1991च्या औद्योगिक धोरणानुसार ज्या उद्योगामध्ये गुंतवणूक 75 लाखांपेक्षा कमी असते, आता बघा 75 लाखांपेक्षा कमी गुंतवणूक ज्या उद्योगामध्ये असते त्याला आपण पूरक उद्योग असं म्हणायचं आहे, बरोबर. आणि एकूण वार्षिक उत्पन्नापैकी 50% उत्पादन मोठ्या मध्यम उद्योगांच्या उत्पादनासाठी वापरलं जातं, म्हणजे ते मदत करतो. हा पूरक उद्योग जो आहे तो मोठ्या आकाराच्या उद्योगाला, मध्यम आकाराच्या उद्योगाला मदत करतो, बरोबर. ह्याला काय म्हणायचं? पूरक उद्योग म्हणायचं. 5वा आहे छोटे उद्योग. आता छोटे उद्योग हा 5वा त्या ठिकाणी घटक आपण त्या ठिकाणी पाहतोय किंवा प्रकार त्या ठिकाणी पाहतोय. 1997च्या धोरणानुसार व अभिदूषित समितीच्या शिफारशीनुसार शहरी व ग्रामीण भागात ज्या उद्योगांमध्ये गुंतवणूक 25 लाखापेक्षा कमी आहे, बघा 25 लाखापेक्षा कमी गुंतवणूक ज्या उद्योगाचे असते ह्याला आपण छोटे उद्योग असे म्हणतो, बरोबर. 25 लाखापेक्षा कमी गुंतवणूक ज्या व्यवसायामध्ये असते त्याला आपण काय म्हणायचं? छोटे उद्योग म्हणायचं, बरोबर. 5वं ग्रामीण उद्योग. आता ग्रामीण उद्योग हा 6वा आपल्याला त्या प्रकार सांगितलेला आहे. आता स्थानिक कच्च्या मालावर हा ग्रामीण उद्योग अवलंबून असतो, बरोबर. त्याच्यानंतर घरच्या घरी उत्पादन, गावातच राहून आपण घरच्या घरी उत्पादन त्या करू शकतो, बरोबर. ह्याला आपण ग्रामीण उद्योग असे म्हणतो. बघा, स्थानिक कच्च्या मालावर घरच्या घरी त्या करण्याजोगा जो उद्योग असतो त्याला आपण ग्रामीण उद्योग असं म्हणतो. आता ह्याच्यामध्ये मानशी म्हणजे प्रत्येक माणसाच्या वाटणीला जेवढं त्या भांडवल येते, मानशी 15,000पेक्षा भांडवल गुंतवणूक जास्त त्या असू नये. बघा, ग्रामीण उद्योगाची व्याख्या काय सांगितली? प्रत्येक मानशी 15,000पेक्षा भांडवल गुंतवणूक असू नये, बरोबर. पुढे 7वं आहे कुटीर उद्योग. कॉटेज इंडस्ट्री त्याला देखील म्हणायचं. कुटीर उद्योग पूर्णतः किंवा अंशतः कारागिरांच्या कुटुंबियाच्या मदतीने नेहमीसाठी किंवा अल्प काळासाठी जो व्यवसाय केला जातो त्याला कुटीर उद्योग असे म्हणतात. म्हणजे घरच्या घरीच पूर्णतः असू द्या किंवा अंशतः. पूर्णतः म्हणजे 100%, अंशतः म्हणजे काय 50% असं 50-50% देखील असतो. तर कुटुंबाच्या त्या मदतीने घेऊ द्या, अल्प कालावधीसाठी आपण जो त्या व्यवसाय त्या करतो त्याला आपण कुटीर उद्योग म्हणायचं. थोडक्यात घरच्या लोकांच्या मदतीनं, घरच्या घरीच त्या जो व्यवसाय त्या केला जातो घरातील लोकांच्या मदतीनं त्याला आपण कुटीर उद्योग असे म्हणतो, बरोबर. हा शेतीवर अवलंबून असतो, बरोबर. त्याच्यानंतर आजूबाजूला त्या वनस्पतीवर त्या अवलंबून असतो, त्याला कुटीर उद्योग म्हणायचं. आणि शेवटचा आहे सेवा उद्योग. आता ज्या उपक्रमांचे स्वरूप सेवा उपलब्ध करून द्यायचं असतं, सर्व्हिसेस म्हणजे सेवा, व यंत्रसामग्रीतील गुंतवणूक 5 लाखापर्यंत असते, बघा ह्याला काय म्हणायचं? सेवा उद्योग असं म्हणायचं. ह्यांचं एक टार्गेट असतं, तत्त्व असते की समाजातील लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करायची, सेवा द्यायची, बरोबर. ह्या सेवा उद्योगाचं देखील तत्त्व असतं, त्याला काय म्हणायचं? सेवा उद्योग. म्हणजे ज्या उद्योगाची गुंतवणूक यंत्रसामग्रीतील असू द्या किंवा कच्च्या मालातील असू द्या 5 लाखापर्यंत असते त्याला सेवा उद्योग असे म्हणतात. अशा प्रकारे आपण आकारानुसार वर्गीकरण, बघा आकारानुसार वर्गीकरण आपण 8 टेक्निक प्रकार उद्योगाचे बघितले आहेत. पहिला बघितला मोठ्या आकाराचे उद्योग, दुसरा बघितला मध्यम आकाराचे उद्योग, तिसरा बघितला लघु उद्योग, चौथा बघितला पूरक उद्योग, 5वा बघितला छोटे उद्योग, 6वा बघितला ग्रामीण उद्योग, 7वा बघितला कुटीर उद्योग आणि 8वा बघितला सेवा उद्योग. अशा प्रकारे आपण आकारानुसार वर्गीकरण उद्योगांचं पाहिलेलं आहे. आता पुढचा त्या आहे प्रकार ब. कुठला आहे? स्वरूपानुसार वर्गीकरण. आता बघा स्वरूपानुसार वर्गीकरण आपण आता पाहणार आहोत. आता स्वरूपानुसार वर्गीकरणाच्या मध्ये पहिला प्रकार आहे उत्पादन उद्योग. बघा
आता स्वरूपानुसार वर्गीकरण याच्यामध्ये उत्पन्न उद्योग मॅन्युफॅक्चरिंग हा पहिला उद्योगाचा प्रकार सांगितलेला आहे. ज्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंगचं काम केलं जातं म्हणजे वस्तू व सेवा निर्माण केले जातात त्या उद्योगाला काय म्हणायचं? उत्पादन उद्योग असं म्हणायचं आहे. बघा, उत्पादन घटकांना एकत्र करून विविध प्रकारच्या कच्च्या मालाचे पक्क्या किंवा उपयोगी वस्तूमध्ये रूपांतर त्या ठिकाणी करणाऱ्या उद्योगांना उत्पादन उद्योग असे म्हणतात. बघा, आता उदाहरणार्थ कापसापासून कापड निर्माण करणं, ऊसापासून साखर निर्माण करणं, बरोबर, त्याच्यानंतर वनस्पतीपासून औषध निर्माण करणं हे उत्पादन उद्योगाची त्या ठिकाणी उदाहरणं आहे. बघा, त्याच्यानंतर यंत्रसामग्री, स्वयंत्रे, फर्निचर ह्याला भांडवली वस्तू म्हणायचं. ग्राहकांची मागणी असणाऱ्या वस्तू निर्मिती करून त्यांची गरज भागवणं त्यांना आपण ग्राहकोपयोगी वस्तू त्या ठिकाणी असं म्हणतो. उदाहरणार्थ पंखे, टेलिव्हिजन, इस्त्री, प्लॅस्टिकच्या घरगुती त्या ठिकाणी वस्तूचा वापर त्या ठिकाणी करणं ह्याला म्हणायचं ग्राहकोपयोगी वस्तू. त्याच्यानंतर पूरक वस्तू निर्माण करणारे उद्योग मोठ्या उद्योगांच्या छोट्या छोट्या गरजा त्या ठिकाणी भागवतात ह्याला म्हणायचं त्या ठिकाणी पूरक वस्तू. आता पूरक वस्तू म्हणजे त्या ठिकाणी काय तर बांधणी साहित्य असेल, प्लॅस्टिक, कंटेनर्स, छोटे छोटे भाग ह्याला काय म्हणायचं? या ठिकाणी पूरक उद्योगाचे त्या ठिकाणी प्रकार त्या ठिकाणी म्हणायचं. बघा, तर अशा प्रकारे उत्पादन उद्योग म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्का माल त्या ठिकाणी बनवणं, पक्क्या वस्तू बनवणं, अर्धपक्के त्या ठिकाणी वस्तू बनवणं या उद्योगाला उत्पादन उद्योग असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी सांगितलं कापसापासून दोरा निर्माण करणं, कापड निर्माण करणं, ऊसापासून साखर निर्माण करणं, बरोबर, त्यानंतर वनस्पतीपासून औषध निर्माण करणं, तर हे उत्पादन उद्योगाची उदाहरणे आहेत. आता पुढचा प्रकार आहे सेवा उद्योग. स्वरूपानुसार वर्गीकरण याच्यामध्ये दुसरा त्या ठिकाणी प्रकार आहे सेवा उद्योग. सेवा उद्योग म्हणजे काय? सर्व्हिस त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणे. अशा स्वरूपाच्या उद्योगात कोणत्याही प्रकारचे उत्पादन केले जात नाही. बघा, सेवा उद्योगामध्ये उत्पादन केलं जात नाही, त्याच्यामध्ये सेवा दिली जाते. कळलं का? या उद्योगामार्फत समाजाला विविध प्रकारच्या सेवा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातात, ह्याला आपण सेवा उद्योग म्हणायचं. सेवा उद्योगामध्ये काय काय येतं मग? तर फॉर एक्झाम्पल अधिकोष. अधिकोष म्हणजे काय? बँक. अधिकोष हा शब्द मराठी आहे, बँक हा इंग्रजी शब्द आहे. अधिकोष याला बँक म्हणायचं. वाहतूक विषयक सेवा, विमा कंपन्या, डॉक्टर, कर विषयक सल्लागार त्या ठिकाणी असतील, जाहिरातदार असतील, वकील असतील, हे आपल्याला काय करतात? सेवा त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतात, बरोबर. याशिवाय आपण आणखी समाजातील लोकांना सेवा कशामार्फत देऊ शकतो? तर टी व्ही दुरुस्त करून दिली, मोबाईल त्या ठिकाणी दुरुस्त करून दिला, पंखे दुरुस्त करणं, बरोबर, ह्या अशा आपण जेव्हराक्स त्या ठिकाणी लोकांना दिले, त्या ठिकाणी करून कपड्यांना त्या ठिकाणी इस्त्री करून दिलं, बरोबर, कपडे शिवून दिले, बरोबर, ह्या देखील सेवा त्या ठिकाणी प्रोव्हाइड करायची उदाहरणं आहेत, बरोबर. अशा प्रकारचा सेवा उद्योग हा आपण दुसरा त्या ठिकाणी प्रकार बघितलेला आहे. आता तिसरा आहे व्यापार क्षेत्राशी उद्योग. बघा, व्यापार क्षेत्राशी निगडीत उद्योग हा तिसरा त्या ठिकाणी प्रकार सांगितलेला आहे. आता व्यापार क्षेत्राचे आकारमान हे सुद्धा मोठे, मध्यम व लघु उद्योग अशा स्वरूपाचे असते. आणि व्यापार क्षेत्रामध्ये वितरण म्हणजे काय? डिस्ट्रीब्युशन करणं, घाऊक व्यापार असेल, किरकोळ त्या ठिकाणी व्यापार असेल, अशा स्वरूपाचे व्यापार त्या ठिकाणी केले जातात. म्हणजेच काय तर व्यापार क्षेत्राशी उद्योग म्हणजे आपल्या कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग झालेला माल कुणाच्या तरी मार्फत डिस्ट्रीब्यूट त्या ठिकाणी ग्राहकांपर्यंत म्हणजे आपल्यापर्यंत आणण्याचं काम कोण करतं? घाऊक व्यापारी, होलसेलर, बघा, किरकोळ व्यापारी, रिटेलर, हे दोघं मध्यस्थी असतात. त्यांच्याकडे अगोदर वस्तू येते आणि नंतर त्यांच्याकडनं आपल्याला वस्तू येते. म्हणजे हे मध्यस्थाची भूमिका त्या ठिकाणी करणारी हे त्या ठिकाणी व्यापार क्षेत्रामध्ये लोक आपल्याला आढळून येतात, बरोबर. तर ह्याला व्यापार क्षेत्राशी निगडीत उद्योग असं म्हटलं. त्याच्यामध्ये घाऊक व्यापारी, किरकोळ व्यापारी हे आपल्याला त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले दिसतात, बरोबर की नाही. आता याच्यामध्ये उदाहरणार्थ त्यांनी सांगितले किराणा माल, इलेक्ट्रॉनिक्स त्या ठिकाणी वस्तू, कापड, औषधी इत्यादीची खरेदी विक्री याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी करू शकतो. आता पुढचा त्या ठिकाणी घटक आपण त्या ठिकाणी पाहूया, लघु उद्योग आणि छोटे उद्योग यांचे महत्त्व. आता बघा, आपल्या समाजामध्ये लघु उद्योग असतात, छोटे उद्योग असतात, यांचं महत्त्व काय आहे याची देखील आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर भारतासारख्या देशाच्या सर्वांगीण त्या ठिकाणी विकासासाठी, बरोबर, लघु उद्योग महत्त्वाचे त्या ठिकाणी स्थान त्या ठिकाणी पटकवत आहेत.
लघुउद्योगांमुळे आपल्या भारत देशामध्ये विकास त्याकडे झालेला आपल्याला दिसून येतो. बरोबर. मग ह्या विकास होण्यासाठी, बरोबर, भांडवल व सत्तेचे समान त्याकडे वितरण होण्यासाठी या ठिकाणी लघुउद्योग व कुटीरोद्योग यांचं महत्त्व त्याकडे वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळंच आपल्या भारत देशामध्ये त्याकडे विकास होतोय, विकासात्मक त्याकडे भूमिका निर्माण त्याकडे होते. तर ते कशामुळे होते याची देखील आपण चर्चा त्याकडे करूया. 1 नंबर, रोजगार त्याकडे निर्माण केला जातो. बघा, तर लघुउद्योग कुटीरोद्योग काय करतात, रोजगार आपल्या समाजामध्ये निर्माण त्याकडे करत असतात. रोजगाराची क्षमता निर्माण करण्याची त्याकडे जास्त त्यांच्यामध्ये त्याकडे क्षमता असते. देशाचा समतोल आर्थिक विकास हा लघुउद्योग कुटीरोद्योगामध्ये नियंत्रित केला जातो. विषमता त्याकडे आपल्या देशामध्ये जी असेल ती कमी व्हायला मदत होते. ग्राहकोपयोगी वस्तू निर्मिती करण्यासाठी अधिक उपयुक्त हे लघुउद्योग छोटे उद्योग असतात. बरोबर. त्याच्यानंतर भांडवलाची गरज याला कमी असते. लघुउद्योग तुम्हाला करायचा आहे, छोटा उद्योग त्याकडे करायचा आहे, भांडवलाचं प्रमाण याच्यामध्ये कमी लागतं आणि ग्रामीण किंवा निमशहरी भागामध्ये तुम्ही त्याचं त्याकडे खरेदी विक्री त्याकडे करू शकता वस्तूंची. बरोबर. अशा प्रकारच्या याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. त्याच्यानंतर लघुउद्योग स्वयंरोजगाराला चालना देतात, मदत त्याकडे करतात. शासनाच्या त्यांना अर्थसहाय्य त्याकडे करणाऱ्या सवलती त्याकडे मिळू शकतात, मार्गदर्शन त्याकडे मिळू शकतं. बरोबर. त्यानंतर स्थानिक व नजीकच्या भागातील उपलब्ध होणारा कच्चा माल वापरला जात असल्यामुळं कच्चा माल देखील पुरेसा व स्वस्त दरामध्ये त्याकडे आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला त्या लेवलवर लघुउद्योग किंवा कुटीरोद्योगाला जवळजवळ जर कच्चा माल मिळाला तर त्याचं वाहतुकीसाठी खर्च, दळणवळण याच्यावरचा खर्च वाचतो, कमी होतो. बरोबर. तर आपला काय उत्पादनाचा खर्च मग कमी व्हायला त्याकडे मदत होते. बरोबर. त्यानंतर मर्यादित मागणी, स्थानिक बाजारपेठ, नाशवंत वस्तू, कलाकुसरीच्या वस्तू निर्मिती करण्यासाठी लघुउद्योग उपयुक्त असतात. बघा, आणि लास्ट सांगितलंय काही लघुउद्योगांमध्ये निर्यातीस योग्य अशा प्रकारच्या वस्तू निर्माण करण्याची क्षमता देखील असते आणि परकीय चलन मिळवून द्यायचं देखील काम हे लघुउद्योग करत असतात. अशा प्रकारे निश्चितच आपल्या लघुउद्योग आणि छोटे उद्योग यांच्यामुळं भारत देशामध्ये विकास व्हायला मदत होते. बरोबर. आर्थिक त्याकडे चलन चालू राहायला मदत होते. याच्यामुळे याला महत्त्व त्याकडे प्राप्त झालेलं आहे. अशा प्रकारे आपण लघुउद्योग आणि छोटे उद्योग यांचे महत्त्व देखील बघितलेलं आहे. तर आजच्या तासात आपण उद्योगांचं वर्गीकरण त्याकडे पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये आकारानुसार वर्गीकरण देखील आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर स्वरूपानुसार देखील वर्गीकरण त्याकडे बघितलेलं आहे आणि लघुउद्योग आणि छोटे उद्योग यांचे महत्त्व देखील बघितलेलं आहे. अशा प्रकारे आजच्या लेक्चरला आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.